सुपारी बाग मध्यवर्ती सहकारी ग्राहक संघ मर्यादित मुंबई मातृ संस्था सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली गेली 75 वर्ष ग्राहक सेवेसाठी कार्यरत असलेली आमची सहकारी संस्था कणकवली इथं विश्वासार्ह सेवा देते। कणकवली शाखेचं 25व्या वर्षात पदार्पण। आमच्या वैशिष्ट्यपूर्ण सेवा, ना नफा ना तोटा या तत्वावर चालणारी सहकारी ग्राहक संस्था। ग्राहकांना छापील किमतीपेक्षा 2% ते 25% पर्यंत सवलत, संपूर्ण शाखा वातानुकूलित आणि संगणकीकृत, उत्तम दर्जा, माफक दर आणि विनम्र सेवा, अनुभवी आणि तत्पर सेवक वर्ग, ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तत्पर सेवा, गणेश चतुर्थी, दिवाळी, लग्नसराई निमित्त खास सवलती, 25 वर्षांच्या सेवेत ग्राहकांचा विश्वास हेच आमचं उद्दिष्ट। लॉयल ग्राहकांसाठी विशेष योजना, नियमित 100% लॉयल ग्राहकांची निवड करून त्यांची नावं वर्षभर सुपर बाजारच्या दर्शनी भागात खरेदी रकमेसहित लावली जातील। सर्वाधिक खरेदी करणाऱ्या 1 ते 14 लॉयल ग्राहकांचे फोटो, नाव, खरेदी रक्कम वर्षभर दर्शनी भागात प्रदर्शित केले जातील। वर्षाअखेरीस खरेदीवर 1% बोनस खरेदी सवलत। ग्राहक सेवा वेळ प्रत्येक महिन्याचे पहिले 10 दिवस आणि नंतरचे रविवार वगळता सकाळी 9 ते रात्री 8:30 पर्यंत सेवा सुरू असते। गणेश चतुर्थी आणि दिवाळी निमित्त महिन्याचे 3 दिवस सेवा सुरू असते। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। संपर्क 7709 234728। व्हॉट्सॲप 9359 767717। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय।